हे धरणी माते, रावणाच्या समोर माझं काही चालण्याची स्थिती आहे असं मला देखील वाटत नाही. या स्थितीचं निवारण केवळ श्रीहरी करू शकतात, केवळ भगवंत करू शकतात. आपण सगळे मिळून भगवान श्रीहरींच्याकडे जाऊया, भगवान श्रीहरींच्याकडे जाऊया. हे ब्रह्मदेवाचे शब्द सगळ्यांनी ऐकले, देवतांनी आणि धरणी मातेनी सगळ्यांनी ऐकले. आणि मग चर्चा सुरू झाली. भगवंत कुठे भेटेल, भगवंत कुठे भेटेल. चर्चा सुरू झाली. कुणी म्हणाल क्षीरसागरी जाऊया, भगवंत क्षीरसागरी असेल. कुणी म्हणाल नाही नाही वैकुंठामध्ये जाऊया, भगवान वैकुंठामध्ये असतील. भगवान शिवजी पार्वतीजींना म्हणतायत, पार्वती त्या सभेस्थळी मी सुद्धा उपस्थित होतो बघ. सगळे ज्या वेळेला अशी चर्चा करू लागले त्यावेळेला मी मात्र म्हणालो, बाबांनो भगवंताला शोधण्यासाठी कुठेही जायची गरज नाही. अरे तुम्ही जिथं आहात त्या ठिकाणी भगवंत येऊ शकतो. भगवंत नाही अशी जागा नाही. भगवान शिवजी म्हणतायत, अरे भगवंताला शोधण्याला इतरत्र कुठे जाण्याची गरज नाही. आपण जिथं आहोत त्या ठिकाणी भगवंत येतो. फक्त साध प्रेमानं घातली गेली पाहिजे. त्याला बोलावणं प्रेमानं झालं पाहिजे. प्रेमानं तो प्रकट होतो, प्रेमामुळे तो धावत येतो. प्रेम एवढा एकच शब्द त्याला ठाऊक आहे. प्रेमानं तो बांधला जातो, प्रेमानं तो आकळीला जातो, प्रेमानं तो आलिंगन देतो. त्याला बोलविण्यासाठी दुसरी कोणतीही युक्ती नाही. त्याला बोलवावं लागेल केवळ प्रेमानं, प्रेमानं. पण प्रेम अंतःकरणापासूनच पाहिजे. प्रेम अंतःकरणापासूनच पाहिजे. कसं पाहिजे प्रेम? अरे अंतःकरणापासूनची साध. लोग कहते हैं भगवान आते नहीं, मगर हम मीरा की तरह बुलाते भी तो नहीं. अरे मीरा जी ने जशी साध घातली तशी साध घातली गेली तर तो येईल. पण प्रेम त्या मीराजींसारखं पाहिजे. मीराजी धावायची म्हणे, कृष्ण नाम घेत धावत राहायची, भगवंताचं नाव घेत धावायची. देहाचं भान नसायचं. कित्येकदा हेच लागायची, पडायच्या, घरातले मारायचे. सारखं कृष्ण कृष्ण म्हणतेस तरी मीरा कृष्ण नाम घेत धावायची. कुणीतरी म्हणाला, मीरे अगं किती वेड्यासारखं वागतेस ग, सगळीकडे धावत राहतेस, तुला स्वतःचं सुद्धा भान नसतं मीरे. अगं तो भेटणार नाही तुझा. किती पळालीस त्याच्या पाठीमाग, किती धावलीस त्याच्या पाठीमाग, तो नाही भेटणार. मीरेनं उत्तर दिलं. ती म्हणाली, अहो कुणी सांगितलं तुम्हाला की त्यानं भेटावं म्हणून मी धावतीये? अरे भेटायचं का नाही त्याचा प्रश्न आहे. त्यानं भेटावं हा माझा अट्टास नाही. तरी सुद्धा मी धावते यासाठी त्याचं नाव घेत धावताना मला आनंद मिळतो. माझा अंतःकरण सद्गदित होतं, कंठ दाटून येतो. त्याचं स्मरणही घडलं तर मला आनंद मिळतो. का? अंतःकरणात प्रेम आहे. अंतःकरणात प्रेम. प्रेम रे असं प्रेम. अशा प्रेमानं बोलाविल्यावर तो येतो. प्रेमाच्या मातीत येऊ शकतो. प्रेमत प्रगट होई मजा, प्रेमत प्रगट होई मजा. हरि व्यापक सर्वत्र समाना, हरि व्यापक सर्वत्र समाना, हरि व्यापक सर्वत्र समाना, हरि व्यापक भगवंताला शोधण्यासाठी दुसरीकडे जाण्याची गरज नाही.
कुठं नाही तो विठ्ठल जळी स्थळी भरला रीता ठाव नाही उरला अजिम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल पाहिल तिथपर्यंत भगवंत फक्त प्रेमानं बोलविण्याची गरज असते बघा प्रेम पाहिजे अंतःकरणापासूनच प्रेम पाहिजे प्रेम असं पाहिजे किरणीच्या मातीत जन्मलेल्या त्या संतानं भगवंताचं नाव घेता घेता देहभान गेल्याच्या स्थितीला येऊन स्वतःचं मूल पायाखाली तुडवलं विठ्ठलाचं नाव घेणं सुरू होतं हो ते लेकरू रांगत कधी आलं चिखलात कधी शिरलं पायांना धरण्याचा त्यानं कसा प्रयत्न केला त्याला माहित नाही देहातीत अवस्था आहे अंतःकरण विठ्ठलाच्या चरणी आहे तो नाचतोय विठ्ठल नाम घेत हातातल्या चिपळ्या नाचतायत गळ्यातल्या माळा नाचतायत पायी नाही तू नुसतं भोवतालचं अस्तित्व नाचताय अंतःकरणात प्रेम दाटून आलंय ते प्रेम मेढ्यासारखं आहे केशवाचे भेटी लागलेसे पिसे विसरले कैसे देहभान झाली झडपणी संचरले मनी अभिरूप गोरोबा काका म्हणतात मेड लागलं होतं मला झपाटलं होतं हो त्यानं झपाटलं होतं त्या झपाटल्याच्या स्थितीत ते बाळ कधी आलं पायाखाली कधी तुडवलं गेलं कळलं नाही असं प्रेम अशा प्रेमानं बोलाविल्यावर त्याला यावं लागतं प्रेम तसं पाहिजे